हॅलो फ्रेंड्स, मी मृणाल. वेलकम टू मृन्स कुकबुक. आज घेऊन आलो आहोत एग लव्हर्स साठी एग राईस. तर चला रेसिपी पाहूयात. अंडा राईस बनवण्यासाठी लागणारं साहित्य: भात, 4 ते 5 अंडी, 2 कांदे मीडियम बारीक चिरलेले, 1 टोमॅटो बारीक चिरलेला, कढीपत्ता, तेल, मीठ, 4 लसणाच्या पाकळ्या बारीक चिरलेल्या, तिखट, हळद, कांदा लसूण मसाला. नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. एका कढईमध्ये आपण तेल गरम करून घेऊयात. लसूण, कढीपत्ता, कांदा, थोडंसं मीठ, दोन 3 मिनिटांनी आपण हळद ऍड करूया. तिखट, कांदा लसूण मसाला, टोमॅटो, अजून थोडंसं मीठ ऍड करून घेऊया. तुम्ही पाहू शकता थोडंसं तेल सुटायला लागलं आहे. फ्लेम लो करूयात. साधारण 5-6 मिनिटांनी अंडी जी मी फेटून घेतलेली आहे ती ऍड करूयात. लो फ्लेमवर आपल्याला ह्याला छान मिक्स करून घ्यायचे. कंटिन्यूअस मिक्स करत राहायचे. ह्याच्यामध्ये आता आपण आपला भात ऍड करून घेऊया. भात मी गार करून घेतलेला आहे. आदल्या रात्रीचा भात सुद्धा तुम्ही ह्याच्यामध्ये घेऊ शकता. भातावर थोडंसं तिखट ऍड करूयात, थोडं मीठ, कांदा लसूण मसाला मिक्स करूयात. थोडं तेल ऍड करूयात. आपण ह्याला एक वाफ देऊन घेऊयात. फ्लेम मीडियम वरती ठेवा.
साधारण 5 मिनिटं आपण भाताला वाफ दिलेली आहे. आता आपण प्लेटिंग करून घेऊयात.